नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, UPSC MPSC गुरु चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे। तर मित्रांनो, आज आपण घेऊन आलो महिला व बालविकास अधिकारीचा जो प्रश्नसंच आहे तो क्रमांक 2 म्हणजेच भाग 2 आपण आज घेऊन येतोय। तर मित्रांनो, तयारी चांगली करा, कारण हे प्रश्न तुम्हाला परीक्षेला येऊ शकतात। तर चला तर मग सुरू करूया। तर प्रश्न क्रमांक 1, अमेनोरिया म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे मासिक पाळी न येणे। अमेनोरिया म्हणजे मासिक पाळी न येणे। तर महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, हा परीक्षेस येऊ शकतो। तो पुढील प्रश्न, शरीरामध्ये किती टक्के कॅल्शियम हाडामध्ये असते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, शरीरामध्ये 90% कॅल्शियम हे फक्त हाडांमध्ये असते। तर पुढील प्रश्न, तर WHO संघटनानुसार पौगंडावस्था दरम्यानचा कालावधी कोणता? तर 10 ते 19 वर्ष। WHO म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन। तर वयात येणे याचा कालावधी कोणता? तर मित्रांनो, वयात येणे याचा कालावधी हा 10 ते 18 वर्ष एवढा आहे। तर नेक्स्ट क्वेश्चन, 1 वर्षाच्या आत बाळाला कोणत्या लसी देता येतात? तर त्यामध्ये क्षय प्रतिबंधक, त्रिगुणी, पोलिओ आणि गोवर या लसी 1 वर्षाच्या आत बाळाला देता येतात। तर बाळाला जन्माला आल्यावर लगेच कोणता डोस देतात? तर 0 पोलिओ डोस हा बाळ जन्माला आल्यानंतर लगेच देतात। तर नेक्स्ट क्वेश्चन 7 नंबर, तर टाळू लवकर भरून यावा म्हणून त्यावर तेल जिरवण्याची प्रथा ही चुकीची आहे की बरोबर आहे? तर मित्रांनो, ही प्रथा चुकीची आहे। तर 8 नंबर, किती कालावधीनंतर आईच्या दुधाबरोबर बाळाला वरच्या आहाराची गरज असते? तर 6 महिने हे याचं योग्य उत्तर। तर भारत सरकारने राष्ट्रीय ग्रामीण अभियान राबवण्यास केव्हा सुरुवात केली? तर भारत सरकारने राष्ट्रीय ग्रामीण अभियान राबवण्यास 2005 साली सुरुवात केली। तर शेवटचा प्रश्न मित्रांनो, नवजात अर्भकाला कावीळ झाली असता कोणत्या रंगाचा दिवा विलुरुबी या विभाजनात चांगला दिसतो? तर हिरवा रंगाचा दिवा। तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला UPSC MPSC गुरुला सबस्क्राईब करायला विसरू नका। सोबतच असं अजून आम्ही प्रश्नसंच असे सुरूच ठेवणार आहोत, म्हणून त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका। धन्यवाद।